राज काय रे, जरा नीट राहत जा ना. मी काय म्हणतो, विक्रमादित्य आणि देवयानीचं प्रकरण कुठपर्यंत आलंय? आमची देऊ ना जरा बोरच आहे. टिपिकल काकूबाई टाईपचं. काय करतेस? थांब ना जरा, मी नीट करत होते ना. बरं ते सोड, मी काय म्हणतो गाडी थोडीतरी पुढे सरकली असेल ना. विक्रमादित्य राजेशिर्के असून सुद्धा बिचारा देऊसाठी धडपडतो. काय सांगतेस? आज औषध देण्याच्या निमित्ताने तो घरी देऊ. अरे टेन्शन घेऊ नकोस, देवला सगळं माहिती आहे. तू इथे कशी काय? राजला भेटायला आली आहे. काही काम होतं? सांगितलं ना राजशी बोलायचं, आता मध्ये मध्ये बोलू नको. राज तुझं साक्षीवर प्रेम आहे खरं आहे? माझंही त्याच्यावर प्रेम आहे. तुझी बडबड जरा बंद करशील. हे बघ राज, साक्षी नुसती वयानी वाढली, तिचा धांदरटपणा अजूनही कमी झालेला नाही आहे. आता एवढा वेळ तुम्ही एकत्र असता म्हणजे हे तुझ्याही लक्षात आलंच असेल. बाहेरचं जग असून तिने पाहिलं नाही. तिने कितीही रफ अँड टफ असल्याचं दाखवलं ना, तरी आतून ती खूप भोळी आहे, मनाने खूप हळवी आहे. आणि म्हणूनच तुला मी काहीतरी सांगायला आले. मोठी बहीण म्हणून आतापर्यंत हा हळवेपणा मी जपलाय. आता हे काम तुला करायचंय. राज, खूप लहान वयातच तू बाहेरचं जग पाहिलंयस. तुझ्यावरच्या जबाबदारीची आणि परिस्थितीची ही तुला जाणीव आहे. म्हणूनच आज तुला विचारते. साक्षीची शेवटपर्यंत साथ देशील ना? देवयानी, विश्वास ठेव माझ्यावर. खूप विचार करून मी हा निर्णय घेतलाय. साक्षीला त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट माझ्याकडनं कधीही घडणार नाही. आय प्रॉमिस यू. देव, तू हे सांगण्यासाठी इकडे आली होती. विक्रम दादा, तुला देवयानी भेटली? हो. काय म्हणाली? असं विशेष काय नाही, काहीच नाही. मग आता ती तुझ्याशी कट्टी आहे की बट्टी आहे? बट्टी. माझ्याबद्दल काहीच नाही विचारलं? तिने तुझ्याबद्दल काहीच नाही विचारलं का? माहित नाही, म्हणजे खर तर आम्हाला खूप काही बोलायचं होतं पण नाही बोलू शकलो, राहून गेलं. ठीक आहे, आता माझ्या आयडिया मी तुला देणारच नाही. हा असं नाही. अच्छा ठीक आहे, तू जर आम्हाला तुझ्या आयडिया दिल्या नाहीस तर आम्ही पण तुझ्यासाठी आणलेली गंमत तुला देणार नाही. बघ असतो, आत्ता पण आमच्यापाशी गंमत आहे तुझ्यासाठी आणलेली, पण आम्ही तुला देणारच नाही. दे ना. नाही, आम्ही फक्त तुला असं लांबणं दाखवणार. नको नको आहे ना तुला. दे. कोणी आणलंय सांग? हे आम्ही आणलं तुझ्यासाठी, विक्रमादित्याने आणलंय. नको आहे ना तुला? आता आम्ही एकटे खाणार तुझ्यासमोर. नाही.
थांबा, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. जी विक्रमादित्य म्हणे देवयानीच्या प्रेमात पडले, खरंय काय? जी खरंय, विक्रम भाऊजींचं प्रेम आहे देवयानीवर. याचा अर्थ तुम्हाला सगळं माहिती होतं आणि आम्हाला हेच जाणून घ्यायचं होतं, म्हणजे झाल्या प्रकाराला तुमचा पूर्ण पाठिंबा होता तर, आणि हे सगळं घडण्यामागेही तुमचाच हात होता. आता या सगळ्यात आम्ही काय केलं? म्हणजे विक्रम भाऊजी देवयानीच्या प्रेमात पडले, यात आमचा काय दोष आहे? हे सगळं माहिती असूनही तुम्ही आमच्यापासून लपवून ठेवलं, हा तुमचा दोष. आणि राजे शिर्केंच्या सूनबाई असून सुद्धा यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न नाही केला, हाही तुमचा दोष. काय करायला हवं होतं आम्ही अशा वेळी? तुम्ही काय करायला हवं होतं हे तुम्हाला सांगून झालंय आधी, आणि तुम्ही कधी करूही शकला नाही. तुम्ही राजे शिर्केंच्या मोठ्या सूनबाई आहात, तेव्हा देवयानीच्या घरी जाऊन विक्रमादित्यांची वकिली तरी करू नका हे सांगायला आम्ही आलो होतो. मान्य करतो आम्ही की आम्ही हे प्रकरण तुमच्यापासून लपवून ठेवलं. आम्हाला हेही मान्य आहे की विक्रम भाऊजींचं देवयानीवरती प्रेम हे कळल्यावरती आम्ही त्यांना समजवण्याऐवजी त्यांना प्रोत्साहन दिलं, पण आम्हाला नाही वाटत आमचं काही चुकलंय म्हणून. तुम्ही शुद्धीवर आहात का? कोणासमोर काय बोलतात याचं तरी भान ठेवा. आम्ही पूर्ण शुद्धीवर आहोत. पण आमच्या नशिबातच आमच्या जोडीदाराचं मनापासून प्रेम नसेल तर विक्रम भाऊजींच्या नशिबात ते देवयानीच्या रूपाने असेल तर काय हरकत आहे असं वाटतं आम्हाला. आणि आम्ही ओळखतो देवयानीला, ती खूप चांगली मुलगी. कोण ही देवयानी आणि तुम्हाला तिचा एवढा पुळका काय येतो? एका सामान्य कुटुंबातल्या मुलीचं कौतुक करताना तुम्ही राजे शिर्के घराण्याच्या सूनबाई आहात याचा तुम्हाला विसर का पडतो? माणसं सामान्य किंवा असामान्य ते कुठल्या कुटुंबात जन्माला येतात याच्यावरनं सिद्ध होतं असं वाटतच नाही ना आम्हाला. माणसं कुठल्या पद्धतीनं जगतात त्याच्यावरून ते ठरतं असं वाटतं आम्हाला. हो, ही तुमच्या डीव्ही सरांची शिकवण नाही का? आणि त्या देवयानी म्हणजे त्यांची नात, अशा लोकांचीच वकील पत्र घ्यायला तुम्ही नेहमी तयार असता, नाही का? याचंच तर वाईट वाटतं आम्हाला. आम्हाला काय वाटतंय हे कधीच समजून घ्यावंसं वाटत नाही आपल्याला. त्याची आम्हाला गरज वाटत नाही कारण त्याचा काही उपयोगही नाही. प्रश्न उरतो तो तुमच्या गरजेचा. राजे शिर्के घराण्याच्या सूनबाई म्हणून वावरणं ही तुमची जर गरज असेल तर देवयानी आणि विक्रमादित्यांच्या मध्ये जे काही चाललंय ते थांबलंच पाहिजे. प्रश्न प्रेमाचा आहे, त्यामुळे प्रेमाने सोडवला तर बरं होईल. साक्षी, काय सगळं आणि काय चाललंय तुझं? देऊ, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. हो, काय चाललंय? मी आज डेटवर चालले राजबरोबर. डेट म्हणजे आम्ही रोजच भेटतो, लायब्ररीत सोडायला येतो ना तुम्हाला, पण डेटवर कधीच गेलो नव्हतो. आज ती वेळ आली. हे बघ साक्षी, हे ना आता खरंच खूप अति होत आहे. माहिती आहे मला, अतिच होत आहे. यावर फक्त एकच उपाय, आज राजबरोबर डेटवर जायचा योग आला, लवकरात लवकर त्याच्याबरोबर लग्न करण्याचा सुद्धा योग यायला हवा. छान, मोठी झालीस ग तू साक्षी, नाहीतर एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून नसती ठेवलीस तू. काय विचार करून तू हे पाऊल उचललंस? मी जे आत्ता ऐकलं ते जर खरं असेल ना तर अभिलाषा तुझ्याबद्दल चुकीचं नव्हती बोलत. त्यावेळेसच माझे डोळे उघडायला हवे होते, पण मी अंधळी झाले होते ना तुमच्यावरच्या विश्वासाने. आई अगं, तू एक शब्दही बोलू नकोस.
तुला हे सगळं माहित होतं आणि तरी हे तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवलं. ती चुकीचं वागते हे कळत होतं ना तुला, तरी तू तिला काही सांगितलं नाहीस. सॉरी आई. सॉरी? अगं सॉरी मी तुम्हाला म्हणायला पाहिजे. मी तुमच्याकडनं नको एवढ्या अपेक्षा ठेवल्या ना. माझ्या मुली माझ्याशी कधी खोटं बोलणार नाही, माझ्यापासून काही लपवून ठेवणार नाहीत, कोणताही निर्णय मला निदान सांगितल्याशिवाय घेणार नाहीत अशी अपेक्षा होती माझी. पण या अपेक्षा ठेवताना माझ्या मुली नेहमीच लहान राहणार नाही आहेत हे विसरूनच गेले होते ना मी. आई, आई मी तुला सांगणारच होते. केव्हा? लग्न झाल्यानंतर? साक्षी, मी आतापर्यंत आयुष्यात खूप काही गमावलंय ग, पण कर्तव्यात नाही कधी चुकले. आणि आता तुमच्याबद्दलची कर्तव्य पार पाडायची वेळ आली असताना म्हणून तुम्हाला सांगून गेली होती ना. मग ह्या तलावाजवळ राज सोबत काय करत होती विचारा, विचारा ना तिला. आई, आई चल ना जेवून घे, भूक नाहीये मला. आई असं काय करतेस ग, अजूनही रागवलीस माझ्यावर. आई मी माझी चूक मान्य केली ना, मी राजबद्दल खरंच तुला सांगणार होते. आई मी त्याच्याबद्दल काही लपवून ठेवणार नव्हते. तुला काय वाटतंय, तू केलंस योग्य आहे? आई आता काय बरोबर आहे किंवा काय चूक आहे हे मला खरंच माहित नाहीये ग. पण आई आता दोन घास जेवून घे ना, आपण या विषयावर उद्या बोलूया. का आता का नको? खर तर यापूर्वीच बोलायला हवं होतं. मी जेव्हा हिला तुमच्या समोर आणून उभं केलं होतं तेव्हा माझ्या पोरी किती गुणाच्या आहेत हे सांगत होतात ना. आता बघा पोरींनी काय गुण उधळलेत ते. मॉम, हिला आणि राजला मी एकत्र पाहिलं होतं माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी. काय साक्षी, आता बोल ना काय खरं आहे ते. बहिणी, तुमच्या दोन्ही मुली जशा दिसतात ना तशा अजिबात नाही. मी चांगली ओळखून येते त्यांना. तेव्हा स्वतःच्या मुलींचा मोठेपणा सांगणं बंद करा. ही त्या राजमध्ये गुंतली आणि ती देऊ विक्रमादित्यला पटवायच्या प्रयत्नात आहे. माझ्या श्रावणीकडे बोट दाखवण्याऐवजी स्वतःच्या मुलींना सांभाळा, नाहीतर तुम्हालाच कुठे तोंड दाखवायची जागा उरणार नाही. काकू, बोलायला संधी मिळाली म्हणून वाटेल ते बोलू नकोस. पाहिलं पाहिलं किती निगरगट्टे आहे ती. आता एवढं सगळं घडलंय तर माझ्या श्रावणीसारखी मुलगी असती ना तर समोर उभं राहण्याची हिंमत केली नसती. जाऊ दे, तुमच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. you
आई मुलींचा विचार करताय वाटत. आताही मी काय बोलले तर तुम्हाला वाईट वाटेल, पण मी जे काही बोलते ते खरं असतं हे तुम्हालाही पटायला लागलं असेल. आता काय बोलायचंय तुला? साक्षीने असा पराक्रम केल्यावर आता वेगळं काय बोलणार? काही अनर्थ घडत नाही तोपर्यंतच बोलण्याला अर्थ आहे. तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक बोलू. बोल. मुली वयात आल्यावर आपलं नाक कापण्यापूर्वीच त्यांचं लग्न करून द्यायला हवं. मी बरोबर बोलते ना? पुढे बोल. साक्षीने आपलं रंग दाखवायला सुरुवात केली. तिचं त्या राजसोबत लग्न लावून द्यायचं म्हटलं तर मोठी बहीण म्हणून आधी देवयानीचं लग्न लावून द्यायला हवं. मागे एकदा साक्षीशी मी एका मुलाबद्दल बोलले होते. हा आता मुलगा थोडा मोठा आहे वयाने, दोन मुलं आहेत, पण महत्वाचा मुद्दा म्हणजे घराणं चांगलं आहे. तुम्ही म्हणत असाल तर हे बघ, आता असं बोलू नका की माझ्या मुलीला असा मुलगा चालणार नाही, तसा मुलगा चालणार नाही. आपल्या मुलीसुद्धा सध्या काय करतात हे सुद्धा पाहायला हवं ना. उद्या आपल्या घराकडे कोणी बोट दाखवायला नको म्हणून म्हणते. बाकी तुम्ही ठरवा काय करायचंय ते आणि मला सांगा. काकू म्हणून पुढाकार घेऊन मी सगळं व्यवस्थित करेन. आज तुम्ही हवे होतात माझ्यासाठी, आपल्या मुलींसाठी. आज तुम्ही असतात तर आपल्या मुलींबद्दल असं वाटतील ते बोलण्याची कोणाची हिंमत नसती झाली. मी तरी एकटी काय करणार? प्रत्येकाचं बोलणं निमूटपणे ऐकून घेण्याशिवाय मला या क्षणाला तुमची फार गरज आहे. हो, फार गरज आहे आम्हाला. यायचं नव्हतं तर आधीच नाही म्हणून सांगायचं ना. पुढचा त्रास तरी वाचला असता. राज माझं ऐकून तर घे. काय ऐकून घेऊ साक्षी? तुला जर मला भेटायला येणं गरजेचं वाटत नव्हतं तर आताही मला तुझं बोलणं ऐकून घेणं गरजेचं वाटत नाही. राज, अरे मी साक्षी आका पण पहिल्यांदा डेटवर चाललो होतो. किती छान प्लॅन केला होता मी, पण बाईसाहेबांना शेवटपर्यंत वेळच मिळाला नाही. तिथं एकटं रस्त्यात वाट पाहत उभं राहायला लागलं असतं ना, मग कळलं असतं कसं वाटतंय ते. आता रडायचं नाटक करतेस का? मी खरंच रडते. साक्षी, अगं मी फक्त बोललो तर तुला एवढं वाईट वाटलं? त्या दिवशी मी इतका वेळ तुझी वाट पाहत रस्त्यात उभा होतो, मला काय वाटलं असेल? राज, तुम्हाला कधी बोलवलंयस आणि मी आले नाही असं कधी झालंय का? घरी खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. काय झालं? आपल्या दोघांबद्दल घरी आईला समजलंय. काय? हो, मी तुला भेटायला येताना देवजवळ तुझ्याबद्दल बोलत होते. आईने सगळं ऐकलं.